नमस्कार मैत्रिणींनो, गणपतीची मूर्ती कशी असावी हा सर्वांचा आवडता व जिव्हाळ्याचा विषय आहे. गणपतीची मूर्ती ही लहान मुलांना तर खूपच आवडते व ती एका वेगळे आकर्षक मूर्ती असली तर ती फारच उत्तम. गणपतीची मूर्ती, मी पहिला नियम सांगते तुम्हाला. गणपतीची मूर्ती ही 1 फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. गणपतीची मोठी जास्त मूर्ती असली म्हणजे त्यात वेगळा देव असतो असं काही नसतं. गणपतीची मूर्ती छोटी असली किंवा मोठी असली तर त्याच्या पाठीमागचा आपला भाव आपला महत्त्वाचा असतो. आता दुसरा नियम, गणपतीची मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलता यावी, आणता यावी, नेता यावी अशी असावी. गणपतीची मूर्ती ही मातीची असते, नाजूक असते, त्यामुळे ती एका व्यक्तीला सहज उचलता यावी अशी असावी. कारण 2-3 उचलताना त्या मूर्तीला इजा होण्यापेक्षा आपण छोटी, आकर्षक, एका व्यक्तीला उचलता यावी अशीच मूर्ती असावी. नियम तिसरा, सिंहासनावर बसलेली किंवा लोढाला टेकून बसलेली आकर्षक अशी विश्रामावस्थेतील प्रसन्न मूर्ती असावी. जसं की मूर्ती बघितल्यानंतर आपलं मन प्रसन्न झालं पाहिजे अशी मूर्ती असावी. नियम चौथा, मूर्ती साप, गरुड किंवा मासा किंवा युद्ध करताना अशी चित्रविचित्र आकारातील नसावी किंवा कोणत्या तरी वेगळ्या रूपातील मूर्ती, कुठं ते मांसासारखी मूर्ती किंवा बच्चनच्या रूपातील मूर्ती, अशी काहीतरी वेगळ्या रूपातील मूर्ती नसावी. मूर्ती कशी आकर्षक देव स्वरूपातीलच असावी. नियम 5वा, गणपती हा गणपतीच असावा. मूर्ती छोटी असली तरी चालेल, पण आकर्षक व प्रसन्न असावी. कोणत्या तरी वेगळ्या वेशातील किंवा त्या वामन रूपातील किंवा त्या गरुड रूपातील किंवा कुठल्या तरी व्यक्ती रूपातील अशी मूर्ती नसावी. गणपतीची मूर्ती ही गणपतीचीच मूर्ती असावी. नियम 6वा, गणेश मूर्तीच्या डोळ्यावर पट्टी बांधून गणपती घरी आणू नये. गणपतीच्या डोळ्यावर टोपी, फेटा किंवा रुमाल असं काहीतरी घालून किंवा शाल, नाहीतर आपल्या घरी साधा टॉवेल जरी घेतला तरी चालतो किंवा एखादी स्वच्छ कापड जरी गणपतीच्या डोक्यावर पांघरून जरी गणपती घरी आणला तरी गणपतीला चालेल. कारण गणपती आपले भाव बघतो. तुम्ही त्याच्यासाठी काय आणले काय नाही याची काही गरज नसते. गणपतीला, देवाला फक्त आपली भक्ती महत्त्वाची असते. आता नियम 7वा, मूर्ती जोपर्यंत आपल्या घरी प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही. प्राणप्रतिष्ठा नाही तोवर ती केवळ एक मातीच असते. ती मातीची जी मूर्ती बनवलेली असते त्याचे आपल्या घरी आणून आपण त्याची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर त्याच्यात देवत्व येतं. त्यामुळे जोपर्यंत गणपतीची प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्यात देवत्व येत नाही. म्हणून गणपती घरी आणल्यानंतर विधिवत प्राणप्रतिष्ठाच करावी. नियम 8वा, विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्याअगोदर काही कारणामुळे जर मूर्ती भंग झाली तर अजिबात घाबरून जाऊ नये. त्या भंग झालेल्या मूर्तीस दहीभात नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावे. कारण ती अजून प्राणप्रतिष्ठा झालेली नसते, त्यामुळे त्यामध्ये देवत्व आलेलं नसतं. त्यामुळं घाबरून जायचं काही कारण नाही. नाहीतर मूर्ती भंग झाली म्हणून आता पुढं काय होईल किंवा कशाची तर भीती मनात आणायची, शंका मनात आणायची, आता काहीतरी वाईट घडेल, असं काही होत नसतं. देव आपली भक्ती पाहतो. त्यामुळे असल्या दुसऱ्या कोणत्या कारणाला घाबरून जायचं काही कारण नाही. आता नियम 8वा, शिव पार्वतीच्या मांडीवर बसलेली
गणपती मूर्ती अजिबात घेऊ नये, कारण शिव-पार्वतीची पूजा ही लिंग स्वरूपात केली जाते. त्यामुळे शिव-पार्वतीची मूर्ती ही शास्त्रात निषिद्ध मानली जाते. शिव-पार्वतीची पूजा ही लिंग स्वरूपात केली जाते. त्यामुळे गणपतीची मूर्ती ही सेपरेटच असावी. नियम 10वा. आणखीन एक शेवटचा व अगदी महत्त्वाचा असा नियम म्हणजे त्या मूर्तीची सोंड ती अशी असावी की गणपतीची सोंड ही नेहमी डाव्या बाजूलाच असावी. जर उजव्या बाजूची सोंड असेल तर त्याचे नियम थोडे कडक असतात, असं आमच्या आजी आम्हाला सांगायची. म्हणून मलाही ते आठवलं म्हणून तुमच्याबरोबर शेअर करावंसं वाटलं. गणपतीच्या मूर्तीची सोंड जर उजव्या बाजूला असेल तर त्याचे नियम व त्याची पूजाविधी हे शास्त्रोक्त पद्धतीनेच करावे लागतात. म्हणून नेहमी सगळ्यांना चालणारी अशी डाव्या बाजूला सोंड असणारीच मूर्ती असावी. आता तुम्हाला मी जी ही माहिती सांगितली आहे तर तुमच्या घरी कसे नियम आहेत, कशा चालीरीती आहेत, कशी परंपरा आहे हे मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा. मी ही जी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे ती आमच्या घरी ज्या परंपरा आहेत किंवा जे भटजींनी सांगितलेली असते तशी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. मी जे आजपर्यंत ऐकलं आहे ती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली व तुमच्या घरी काय नियम व परंपरा आहेत ते मला कमेंटमध्ये कळवा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.